नमस्ते, रुंदाच किचन मध्ये आपले स्वागत आहे। आज मी कलिंगडाची भाजी करणार आहे। कलिंगडाचा पांढरा भाग लाल भाग खाल्ला जातो आणि पांढरा भाग तसाच फेकून दिला जातो। तर मी त्यापासून भाजी बघितली आणि छान वाटली ही भाजी, तर ती मी आज करून दाखवणार आहे। तर त्यासाठी लागणारे साहित्य पांढरा भाग आहे, याची साल काढून घेतली आणि बारीक तुकडे करून घेतलेले आहेत। आणि मोहरी, गरम मसाला आहे, हे आमचूर आहे, हळद, धनेपूड, हिंग, जिरे, लाल तिखट आहे, आले लसूण मिरचीची पेस्ट आहे 1 चमचा, मीठ चवीनुसार, कढीपत्ता आणि कांदा 1। आणि कढई आपण आधीच गरम करायला ठेवलेली आहे, त्यात आता आपण तेल घालणार आहोत। तेल नेहमीच्या भाजीला आपण जे वापरतो तेच तेल घ्यायचे आणि तेल अंदाजे, यांना जशी तेलकट भाजी आवडत असते थोडी जास्त घेता येईल। बरेच जण पांढरा भाग तसाच फेकून देतात। तेल गरम झालेले आहे, तर यात मोहरी टाक, जिरे, तर जिरे तडतडले आपण कांदा घालू। यातच कढीपत्ता, हिंग आणि आले लसूण मिरचीची पेस्ट। आता कांदा लाल होईपर्यंत आपण छान परतून घेणार। यात आपण आता क्रमाक्रमाने सर्व मसाले घालणार आहोत। हळद, लाल तिखट, धनेपूड, गरम मसाला, आणि यात आपण आता बारीक तुकडे घालणार आहोत कलिंगडाचे। हे छान शिजेपर्यंत परतून घ्यायचे। आता ही भाजी होत आलेली आहे, त्यात आपण आता मीठ घालणार आहोत आणि आमचूर। कलिंगड थोडं गोड असते ना, त्यामुळे थोडं आमचूर घातल्यामुळे छान येते चव भाजीला। आता 2 मिनिट आणखी ही भाजी होऊ देऊ आपण। गॅस बंद करू। छान असा कलर आलेला ह्या भाजीला। पण ही भाजी आता सर्विंग प्लेटमध्ये काढून देणार। या भाजीला आमचूर टाकल्यामुळे एक आंबटसर खूप छान चव येते आणि टरबूज गोड असल्यामुळे थोडं बॅलन्स होते। आणि ही भाजी प्रवासाला न्यायला सुकी एकदम छान आहे। सुकी भाजी पोळी वगैरे डब्याला देताना किंवा प्रवासात न्यायला काय न्यायचे तर प्रश्न पडतो, तर अशा वेळेला अशी भाजी न्यायला काही हरकत नाही आणि खूप टिकणारी सुद्धा आहे, बराच वेळ राहू शकते आणि चवीला पण खूप छान लागते ही भाजी आणि दिसायला कलर पण खूप छान आलेला आहे। तर नक्कीच करून बघा आणि आपल्या सूचना माझ्याशी शेअर करा। कलर खूप छान असा लालसर आणि खायला पण खूप छान लागते ही भाजी। पोळी किंवा भाकरी किंवा भातासोबत कशाही सोबत खाता येते किंवा नान सोबत, तशी
टरबूज लाल भाग खाऊन आणि पांढरा भाग फेकला जातो आणि एकदा करून बघायला काही हरकत नाही, पण निश्चितच चांगली आवडेल सगळ्यांना अशी मला खात्री आहे। आणि ही भाजी डब्यासोबत किंवा नाश्त्याला वगैरे तर कधी पण आपण करू शकतो। करून बघा आणि कशी वाटली। आणि त्यानिमित्ताने टरबूज पण वाया जाणार नाही। कुठे कलिंगड म्हटलं जाते किंवा कुठे टरबूज, तर ही भाजी ही भाजी करून बघा आणि कशी वाटली तर आपल्या सूचना माझ्या चॅनलशी शेअर करा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। ज्यांनी केलं नसेल त्यांनी लाल बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा। आणि मी ज्यांना मराठी समजत नाही त्यांच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हिंदीमध्ये कृती टाकलेली आहे, तर ती तुम्ही बघू शकता। तर करून बघा ही भाजी।